या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी तथास्तु आणि महालक्ष्मी सुपर बाजार। आता कोणत्याही खरेदीवर मिळवा लाइफ टाइम डिस्काउंट। सोनाळी वाणीवाडी येथील वयोवृद्ध महिलेचा मृतदेह आढळला असून मंगळवारी 8च्या सुमारास ही घटना घडली। सोनाळी वाणीवाडी येथील वयोवृद्ध महिलेच्या खून प्रकरणातील संशयित आरोपीला पोलिसांनी ताब्यात घेतलाय। रासपचे आमदार महादेव जानकर यांनी कुडाळ येथे पत्रकार परिषद घेत संभाजी भिडे यांच्यावर जोरदार टीका केली। हिंदी चित्रपटसृष्टीतील सुप्रसिद्ध कला दिग्दर्शक नितीन चंद्रकांत देसाई यांनी कर्जत येथील एनडी स्टुडिओमध्ये गळफास घेऊन आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना घडली आहे। सुप्रसिद्ध कला दिग्दर्शक नितीन देसाई यांनी गळफास घेऊन आत्महत्या केल्याची धक्कादायक बाब समोर आली आहे। त्यांच्यावरती मृत्यूपूर्वी तब्बल 249 कोटींचं कर्ज होतं अशी माहिती समोर आली आहे। मातोंडा येथे 10.5 फुटी अजगराला सर्पमित्र महेश राऊळ यांच्या शर्थीच्या प्रयत्नाने पकडून जीवदान देण्यात आलं आहे। शेअर बाजारात गुंतवणूक करून तुम्हाला वर्षाला 80% व्याज देतो असं सांगत कल्याणमधील एकानं 9 कोटींची फसवणूक केली आहे। महात्मा गांधींसंदर्भात वादग्रस्त वक्तव्याविरोधात संभाजी भिडेंविरोधात सध्या राज्यभरात संतापाची लाट पाहायला मिळत आहे। संभाजी भिडेंच्या अटकेसाठी विधानसभेत विरोधक आक्रमक झाले आहेत। पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नामिबिया आणि दक्षिण आफ्रिकेतून मध्य प्रदेशातील पूर्ण राष्ट्रीय उद्यानात 20 चित्ते आणले होते। त्यापैकी आज एका मादी चित्त्याचा मृत्यू झाला असल्याची माहिती समोर आली आहे। पुणे मुंबई एक्सप्रेसवेवरती खंडाळा घाटातील खंडाळा बोगद्याच्या आतमध्ये तिन्ही लेनवरती एक अवजड कंटेनर पलटी झाल्यामुळे मुंबईकडे जाणारी वाहतूक ठप्प झाली होती। राज्यभरातील विविध परीक्षा केंद्रांवरती वन विभागाच्या वनसंरक्षक परीक्षेची परीक्षा घेण्यात आली होती। दरम्यान संभाजीनगर येथील परीक्षा केंद्रावरती पेपर फुटल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे। इंद्रापूर तालुक्यातील मसोबावाडी येथून एक धक्कादायक घटना समोर आली। शेतातील विहिरीचं रिंग बांधकाम सुरू असताना मुरुम ढासळून रिंग पडली, त्यात 4 कामगार दबल्याची माहिती समोर आली आहे। सावंतवाडीतील माडखोल रेवकोंडवाडी येथे सदानंद सीताराम सांगळे या 80 वर्षीय वृद्ध व्यक्तीने प्रशासनाच्या विरोधात उपोषण छेडलं होतं। याबाबत तहसील प्रशासनासोबत चर्चा करत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या कोकण विभाग महिला अध्यक्ष अर्चना घारेपरब यांनी यशस्वी मध्यस्थी करत उपोषण सोडविलं। नितीन देसाई यांच्या आत्महत्येला एक वेगळं वळण आल्याची माहिती समोर येत आहे। त्यांनी आत्महत्या करण्यापूर्वी व्हॉइस क्लिप रेकॉर्ड केली होती अशी माहिती आता समोर आली आहे। दाभोलकरांची हत्या आम्हीच केली अशी धमकी देणाऱ्या धारकाऱ्यानं म्हटलंय असा गौप्यस्फोट आमदार यशोमती ठाकूर यांनी सभागृहात केला। जुलै महिन्यात जीएसटी महसुलात विक्रमी वाढ झाली। जुलै महिन्यात देशात 1,65,000 कोटींचं संकलन झालं। विशेष म्हणजे जीएसटी संकलनात यंदाही महाराष्ट्र अव्वल आहे। साताऱ्यामध्ये मेंढपाळाला बेदम मारहाण करण्यात आले। मेंढ्या शेतात गेल्यामुळे संतप्त झालेल्या शेतकऱ्यांनी मेंढपाळ आणि त्याच्या मेंढ्यांना काठी आणि दगडानं मारहाण केल्याची माहिती मिळते। गौतमी पाटील यांच्या कार्यक्रमात पुन्हा राडा झाला। अहमदनगरच्या नागपूर इथे काल रात्री कार्यक्रमांमध्ये राडा झाला असून प्रेक्षकांनी दगडफेक केल्याची माहिती मिळते। नितीन देसाईंच्या जाण्यानं रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली तालुक्यात असणाऱ्या त्यांच्या गावातील शोककळा पसरली आहे। ही बातमी त्यांच्या पाचोली गावात धडकल्यानंतर अवघा गाव शोक व्यक्त करत आहे। मुंबई शेअर बाजारात आजचा दिवस नकारात्मक राहिला असून सर्व क्षेत्रांमध्ये मोठी घसरण झाल्याचे दिसून आले। मुंबई शेअर बाजाराचा निर्देशांक सेन्सेक्समध्ये आज 677 अंकाची घसरण झालेली पाहायला मिळाली। भारत आणि वेस्ट इंडिज यांच्यातील तिसरा वनडे सामना त्रिनिदादमधील ब्रायन लारा स्टेडियमवरती पार पडला। या सामन्यातील विजयासह भारतानं 3 सामन्यांची वनडे मालिका 1-2 अशा अंतरानं नावावर केली। हिंदी टीव्ही मनोरंजन क्षेत्रातील अभिनेता पुनीत सिंह राजपूत विरोधात एका 23 वर्षीय अभिनेत्रीने बलात्कार अनैसर्गिक अत्याचार केल्याची तक्रार केली आहे। या प्रकरणी वनराई पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे। शिरोडा वेळागर समुद्रकिनारी नेटमध्ये अडकलेल्या कासवाला स्थानिक युवकांनी मुक्त करत समुद्रात सोडलं। महेंद्र गवंडी, शांत मांजरेकर यांनी या कासवाला जीवदान दिलं। देवगड तालुक्यातील तळवडे नाहनकोण धबधबा प्रवाहित झाला असून हा धबधबा पर्यटकांना मोठ्या प्रमाणात आकर्षित करत आहे। मान्य न झालेल्या अनेक मागण्यांसाठी सावंतवाडी तालुक्यातील दांडेली ग्रामस्थांनी आज महावितरणला धडक दिली आहे। या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी तथास्तु आणि महालक्ष्मी सुपर बाजार। आता कोणत्याही खरेदीवर मिळवा लाइफ टाइम डिस्काउंट। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।